नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मॉरिशसच्या राजधानीत स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण काल महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. मॉरिशसचे राष्ट्रपती पृथ्वीराज सिंग रूपन यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. राज्यातील बहुतांश भागात पुढील 3 दिवस अवकाळी पावसाचा इशारा पुणे वेधशाळेनं दिलाय. तसंच येत्या 2 ते 3 दिवसात अंदमान निकोबार बेटावर आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात मान्सूनची आगेकूच होताना दिसतेय. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले 22 आमदार आणि 9 खासदार पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत, असा खळबळजनक दावा विनायक राऊत यांनी केलाय. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीत जागा वाटपावरून रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच आता गरज पडल्यास काँग्रेस महाराष्ट्रातल्या संपूर्ण 48 जागा स्वबळावर लढणार, असा दावा प्रदेश उपाध्यक्ष उल्हास पाटील यांनी केलाय. कणकवली शहरातील जानवली नदीपात्रात पुढील वर्षाखेरपर्यंत केटी बंधारा होण्याच्या दृष्टीनं कारवाई सुरू झाली आहे. यात नदीपात्रात तसेच लगतच्या भागातील माती परीक्षणाचं काम सुरू करण्यात आलंय. तर बंधाऱ्याचा आराखडा शासनाकडे पाठवण्यात आला असून त्याला लवकरच मंजुरी मिळणार असल्याची माहिती कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली आहे. कोकण रेल्वेतील कुडाळ, कणकवली, सिंधुनगरी आणि सावंतवाडी या 4 स्थानकांचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत यासाठी 22 कोटी 85 लाखांचा निधी मंजूर झालाय. याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून काही दिवसात कार्यारंभ आदेशही देण्यात येणार आहेत. सावंतवाडी शहरातील सावंतवाडी बांदा महामार्गाच्या बाजूनं मोती तलावाच्या 2 संरक्षक भिंतींचं काम सार्वजनिक बांधकाम विभागानं हाती घेतलंय. सावंतवाडी दिवाणी न्यायालयाच्या बाजूला 15 मीटर तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर 16 मीटर सार्वजनिक भिंत बांधण्यात येणार आहे. सिंधुदुर्ग नगरी येथील BSNLच्या गोदामाला अचानक लागलेल्या आगीत मोठ्या प्रमाणात अनेक किमती केबल आणि पाईप जळून खाक झालेत. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झालंय. नागरिकांच्या सतर्कतेमुळे कुडाळ MIDCच्या अग्निशमन दलाला पाचारण करून आग नियंत्रणात आणण्यात आली आहे. वेगवेगळ्या मार्गावर धावणाऱ्या वंदे भारत ट्रेनची प्रवासी संख्या रोडावत असतानाच महाराष्ट्रात मात्र ही गाडी सुसाट धावते. गेल्या 4 महिन्यात मुंबई शिर्डी, मुंबई सोलापूर आणि नागपूर बिलासपूर मार्गावर धावणाऱ्या वंदे भारत ट्रेनची प्रवासी संख्या वाढत असून सरासरी भारमान 95% गेलंय. पावसामुळे गुजरात विरुद्ध चेन्नई यांच्यातील रविवारचा दिवस वाया गेलाय. त्यामुळे हा सामना पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हा सामना आता राखीव दिवशी म्हणजेच सोमवारी 29 मे या दिवशी खेळवला जाणार आहे. संसदेच्या नव्या इमारतीचं उद्घाटन केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी येणाऱ्या काळात लोकसभेच्या जागा वाढणार असल्याचे संकेत दिलेत. राज्यांची लोकसंख्या पाहता उत्तर प्रदेशनंतर सर्वाधिक लोकसंख्या ही महाराष्ट्रात असल्यानं लोकसभेच्या जागेतही मोठी वाढ होऊ शकते. या जागा 80 पर्यंत जाऊ शकतात. भारताचा स्टार बॅडमिंटन खेळाडू HS प्रणॉयने मलेशियाच्या मास्टर्स स्पर्धेत अंतिम फेरीत धडक मारली आहे. उपांत्य सामन्यात इंडोनेशियाच्या ख्रिस्तियन आदिनाता याने गुडघा दुखावल्यामुळे सामना सोडलाय आणि प्रणॉयचा प्रवेश सुकर झालाय. महिलांमध्ये मात्र PV सिंधूंचं आव्हान संपुष्टात आलंय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.